नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत। आज मी बनवणार आहे डिझायनर पेपर, ते पण घरी। एक पेपर, एक ग्लास, एक ब्रश आणि तुम्हाला जो रंग हवा असेल तो तुम्ही घेऊ शकता। तर इथे आपण कलर डायल्यूट करतोय, त्यासाठी आपण थोडंसं पाणी घेऊयात, एक ड्रॉप, त्याला व्यवस्थित मिक्स करूयात। आता आपण घेतलं इथे पेपर आणि आपण पूर्ण ग्लासच्या अवतीभोवती हा रंग लावून घेऊयात। अशा प्रकारे आता आपण त्याचे ठसे देऊयात। अशा प्रकारे ठसे आपण पूर्ण पेपरवर देऊन देऊयात। तर आपला ठसांचा पेपर तयार झाला। आता दुसरा पेपर, तो पण आपण काटेरी चमच्यांच्या मदतीने बनवणार आहे। त्यासाठी आपण काटेरी चमच्यांना रंग लावून आता त्याचे ठसे देऊयात। Price for y'all, snake eyes on dice for y'all, shoulders on ice for y'all, A6 all the hate, I won't get a ball today, got lost in the ball and A's, I'm flipping the balls, I'm flipping the मी इथे दोन रंगांचा वापर केलाय। आता मी इथे जांभळा रंग वापरलाय। आपण व्यवस्थित रंग लावून घेऊयात आणि त्याचे ठसे उमटवूयात। trying to grow, then it's done for you. For the record, lab on me going all the way. अशा प्रकारे काही आपल्याला इथे ठसे द्यायचे आणि आपला हाही पेपर तयार झालाय। दुसऱ्या पेपरसाठी आपण घेऊयात दोन दोरे। आपण पेपर घेतलाय, तिथे एक आपल्या आवडीचा निळा रंग घेऊन एक दोरा त्यात टाकून आपण त्याला व्यवस्थित मिक्स करूयात। तो दोरा रंगामध्ये व्यवस्थित बुडवल्यावर तो काढून आता आपण त्याला सरळ सरळ असे रेषांचा आकार देऊयात। For the record, I'm done trying to make y'all comfortable. For the record, you ain't trying to grow, then it's done for you. For the record, इथे आपल्याला आडव्या रेषा काढून घ्यायच्या आहेत। तर इथे आडव्या रेषा काढून झालेल्या आहेत। आता आपण तिरप्या रेषा काढणार आहोत। आणि याचे आडवे असे रेषा मारूयात। आणि आपल्याला कलर बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला जास्तही पाणी त्यात टाकायचं नाही आहे, नाहीतर तो आपण जसं त्याचे ठसे मारूयात तसं तो पूर्ण पसरत जाईल पूर्ण पेपरवर। त्यामुळे या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायची। तर आपला हाही पेपर तयार झाला आहे। तर अशा प्रकारे मी आपल्याला 3 खूप सोपे पेपर घरच्या घरी आपल्याला कसे बनवता येत हे शिकवलेत। For the record, you ain't trying to grow, then it's done for you. For the record, lab on me going all the way. For the record, ain't trying to link, no time to waste. For the record, for the record.